आज आपण टिफिनसाठी जरा हटके पद्धतीने शेपूची भाजी बनवतो आहे. बऱ्याच जणांना शेपूची भाजी खायला आवडत नाही. मला सुद्धा फारशी आवडत नव्हती. पण या पद्धतीने जेव्हा बनवली ना, तेव्हा एवढी चविष्ट झाली होती. खरंच सांगते ज्यांना शेपूची भाजी आवडत सुद्धा नसेल ना, ते सुद्धा बोटे चाटून पुसून खातील. एवढी मस्त लागते चवीला. जरा वेगळी पद्धती तुमच्यासोबत शेअर करते आहे. जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर नक्की करा आणि येणाऱ्या अशाच नवनवीन टिफिन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. मी इथे शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याचे जे देठ असतात ना, खूप जास्त कडक असतात. ते आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहे, कारण शिजायला बराचसा वेळ लागतो. त्यामुळे हे देठ आपण वापरणार नाही आहोत. आता ही जी शेपूची भाजी असते ना, यामध्ये देठाचा भाग भरपूर असतो. भाजी रेषेदार असते आणि पानं माहितीच आहे तुम्हाला कशी असतात. अगदी जसे धागे असतात ना, तशीच पानं असतात. त्यामुळे चिरत असताना जेवढं शक्य असेल तेवढं बारीक चिरायचं. नाहीतर हे धागे-धागे भाजीमध्ये सुद्धा दिसतात आणि ते खात असताना अजिबात चांगले लागत नाही. बघा, अगदी गवतासारखी बारीक मी अशी चिरून घेतलेली आहे. यामध्ये कुठलेही देठ असे तुम्हाला मोठ्या आकाराचे दिसत नसतील. आता भाजी चिरून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. चण्याची डाळ मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली होती आणि बारीक चाळणीने चाळून घेतलेली आहे. हलकंसं जाडसर असं पीठ मी दळून घेतलेलं होतं. तुम्हाला शक्य असेल तर तसं करा किंवा पॅकेटचं जे बेसन पीठ तुमच्या घरी रेग्युलर तुम्ही वापरताना तेही घेतलं तरीही चालणार आहे. आता इथे बेसन पीठ आपण 4 ते 5 चमचे घातलेलं आहे. त्यापेक्षा जास्त घालू नका. नाहीतर ही भाजी खूप भुरभुरीत होऊन जाईल. आपल्याला खूप कोरडी-कोरडी भाजी नको आहे. ओलसर भाजी चवीला छान लागते. त्यामुळे जास्त बेसन पीठ घालायचं नाही. आता अगदी थोडं पाणी घालायचं आहे. भसकन पाणी घालायचं नाही, कारण बेसन पिठाला लगेच पाणी सुटतं. मी हलकंसं पाणी घातलेलं होतं आणि चोळून-चोळून बेसन पीठ भाजीला असं लावून घ्यायचं. बेसन वाफवून झाल्यानंतर कडक होऊ शकतं, म्हणून यामध्ये अगदी थोडं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल असेल तर त्याचा वापर करा, भाजीला चव छान येईल. बघा, याला छान अशी बाइंडिंग आलेली आहे. आता याच्या मुठा बनायच्या आहे अशा पद्धतीने. या मूठ आपण वाफवून घेणार आहोत. चला, आता लवकर मला कमेंटमध्ये कळवा, तुम्ही शेपूची भाजी कधी या पद्धतीने बनवली होती का? आणि बनवली असेल तर तुमची पद्धती अशीच आहे की यापेक्षा काही वेगळी आहे, ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि जर कधी बनवली नसेल ना, तर अशा पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. आता हे मोठे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे हे जे स्टीमर माझ्याकडे होतं ना, यामध्येच मी हे मुठे घालते आहे. तुम्ही नॉर्मली आपल्याकडे जी चाळणी असते त्यावर घालून सुद्धा वाफवून घेऊ शकता किंवा कुकरमध्ये शिटी आणि रबर न लावता सुद्धा 10 मिनिटासाठी वाफवून घेता येईल. असं झाकण लावायचं आणि जवळपास 10 मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं. बेसन वाफवायला फारसा वेळ लागत नाही, लवकर वाफवलं जातं. नंतर आपण भाजी शिजवूनच घेणार आहोत. फक्त बेसनाचा जो चिकटपणा असतो ना, तो निघून जावा यासाठी आपण वाफवून घेतो आहे. आता सकाळच्या घाई-गडबडीमध्ये जर आपल्याला ही भाजी बनवायची असेल, तर असे मुठे तुम्ही रात्रीच बनवून फ्रिजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, खराब होणार नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त फोडणी करायची आहे. आता हे मुठे आपण कुस्करून घेणार आहोत. मुठे सध्या गरमच आहे. मी इथे फोर्कच्या साहाय्याने याला असं कुस्करून घेते आहे. तुमच्याकडे वेळ असेल ना, तर गार करायचा आणि नंतर कुस्करून घेतले तरीही चालेल. माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, म्हणून मी याला लगेच कुस्करून घेते आहे. हाताने असं थोडं फोडून घ्यायचं. हे सध्या ओलसर आहे ना, त्यामुळे खूप जास्त गडेदार दिसते आहे, पण फोडणी केल्यानंतर हे मोकळं होऊन जातं. कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये सर्वात आधी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आणि इथे मी घेतलेली आहे 1 चमचा सोप, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा आणि सुकलेली लाल मिरची घेतलेली आहे. यामुळे या भाजीला खरंच खूप मस्त चव येते. आणि लसूण जो आहे ना, तो अगदी बारीक-बारीक चिरून घालायचा आहे आणि जास्त प्रमाणात घालायचा. सोबतच हिंग घालायचं आहे. सर्व छान अगदी मंद आचेवर परतायचं आहे. हिंग आणि ओवा आपण यासाठी घातलेला आहे, कारण यामध्ये बेसन पीठ आहे. सोबतच आपण इथे लाल तिखट घालतो आहे, हळद घालायची आहे. धनेपूड 1 चमचा घालते आहे. मसाले अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. चला, आता यामध्ये आपण जे मुठे फोडून घेतलेले होते ना, ते घालतो आहे. आणि अशा पद्धतीने याला चमच्यानेच फोडून घ्यायचं आहे. जसं-जसं हे गरम व्हायला लागतं ना, तसं-तसं हे अजून छान मोकळं व्हायला लागतं. चमच्यानेच फोडून घ्यायचं किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडे वेळ असेल तर मुठे गार झाल्यानंतर हाताने कुस्करून मोकळं करायचं. हे गरम असतानाच आपल्याला चिकट वाटतं, पण गार झालं की हे छान मोकळं होऊन जातं. यामध्ये चवीनुसार मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट नक्की घालायचा, मस्त चव येते. बघा, आता मी चमच्याने याला असं मोकळं करून घेतलेलं आहे. वरून थोडा पाण्याचा फुलवा मारायचा आहे. जर तुम्हाला गडेदार हवा असेल ना, तर अजून 1 ते 2 मिनिटासाठी तुम्हाला छान वाफ काढायची आहे आणि थोडा-थोडा पाण्याचा फुलवा मारायचा. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बघा, इथे भाजी छान दिसते आहे ना दिसायला, चवीलाही खरंच खूप मस्त लागते.
आणि सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रस घालायला विसरू नका. लिंबाचा रस नसतील तर आमचूर पावडरचा वापर तुम्ही इथे करू शकता. पण आमचूर पावडरपेक्षा मी म्हणेल ना, तुम्हाला लिंबाचा रसच वापरा. खूप मस्त चवीत एक फ्रेश असा फ्लेवर येतो. शेपूची जी भाजी असते ना, त्याला एक खूप मस्त असा सुगंध असतो. घरी भाजी बनवली की घरभर सुगंध दरवळतो. बऱ्याच जणांना तो सुगंध आवडत नाही, पण काही जणांना खूप आवडतो. ज्यांना आवडत नसेल ना, त्यांनी एकदा या पद्धतीने शेपूची भाजी बनवून बघा. खूप मस्त लागते. गरमागरम फुलक्याबरोबर तर खरंच खूप मस्त लागते. किंवा डब्यामध्ये तुम्हाला टिफिनसाठी द्यायचं असेल ना, तरीसुद्धा ही भाजी बनवायला फार सोपी आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, सकाळच्या घाई-गडबडीमध्ये टिफिनसाठी ही भाजी बनवायची असेल, तर रात्रीच मोठे बनवून ठेवायचे, फ्रिजमध्ये स्टोअर करून ठेवायचे किंवा असं फोडून याचा भुगा करून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, मस्त अशी फोडणी करायची. फोडणीमध्ये बघितलं तुम्ही, आपण कांदा किंवा टोमॅटो काहीही घातलेला नाही आहे. बेसिक जे मसाले असतात त्याचाच वापर करून ही भाजी आपण फोडणी केलेली आहे. नेहमीपेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आणि आपण जी रेसिपीची सीरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला आगळ्या-वेगळ्या पद्धतीच्या टिफिन भाज्यांच्या रेसिपी शेअर करणार आहे. या तुम्हाला पुढेही बघत राहायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. म्हणजे काय होतं, मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करते ना, तेव्हा लगेच तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळते. नाहीतर बरेच वेळा असं होतं, की तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसतं किंवा फॉलो केलेलं नसतं. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या रेसिपीज बघायला मिळत नाही. नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया. धन्यवाद.